मी शाही मशरूम मसाला बनवते आहे. त्याच्या आधी तुम्हाला एक गोष्ट सांगते की माझं दुसरं चॅनल खोललं आहे. त्याचं नाव आहे शुभांगी कीर वर्ल्ड. हे तुम्ही बघायला विसरू नका, आठवणीने बघा. आता मी शाही मशरूम मसाला बनवते आहे, त्याचं साहित्य दाखवते. हे मशरूम आहेत, 150 ग्राम आहेत. हे मी असे पहिले कापून घेतले आणि हे तुम्हाला दाखवायला ठेवले. याच्यात आपल्याला जेवढी पातळ कापं पाहिजे असतील ना बारीक, तशी करायची. आपण असे 4 फोडी पण करू शकता, असे 4 फोडं अशी पण करू शकता, नाही तर याच्या आहेत ना असे बारीक पण तुकडे करू शकता असे. हे बटन मशरूम आहेत, व्हाईट बटन मशरूम. याचं साहित्य दाखवते. हा कांदा आहे, 3 कांदे घेतले छोटे छोटे. हे टोमॅटो 3 आहेत, छोटे छोटे कापून घेतले आहेत. हे काजू आहेत, 7, 8, 9, 10 काजू आहेत. हे अद्रक लसूणची पेस्ट आहे. हे 1 चमचा आहे. हे 2 चमचा तेल आहे. हे चवीपुरतं मीठ आहे. हे कोथिंबीर आहे, थोडी वरून टाकायला आणि थोडीशी आपण मसाल्यामध्ये टाकायची आहे. हे जिरं आहे फोडणीसाठी, अर्धा चमचा. हे आहे ना मिरची मसाला आहे, धना पावडर आहे, गरम मसाला आहे आणि हळद आहे. म्हणजे हे अर्धा चमचा सर्व घेतलेला आहे. आता मी कसं करायचं ते दाखवते. गॅस पेटवला आहे, हे भांडं ठेवलं आहे. त्याच्यामध्ये ना हे तेल ओतायचं. पहिलं 2 चमचा तेल घेतलं आहे. आता तेल तापलंय, त्याच्यामध्ये जिरं टाकते. आणि त्याच्यामध्ये ना ही धना पावडर आहे ना ती टाकायची. हे अद्रक लसूणची पेस्ट. आता त्याच्यामध्ये कांदा टाकते. आता त्याच्यामध्ये काजू टाकते. याचं मस्त आहे ना चांगला आता कांदा भाजून घ्यायचा आहे. बघा मस्त भाजला आहे. आता याच्यामध्ये आहे ना टोमॅटो टाकते. टोमॅटो टाकल्यावर आहे चांगलं हलवून घ्यायचं. आता मी आहे ना 2 मिनिटासाठी झाकण ठेवते, कारण ते टोमॅटो आणि कांदा शिजेल. गॅस थोडं मीडियम करते. आपण बघूया आता झाकण खोलून. आता हे टोमॅटो चांगलं शिजलं आहे, ते जरा परतून घेते. आता थोडं गॅस बारीक करून आहे ना हे थोडं मॅश करते. याचं मस्त हलवून घ्यायचं मॅश केल्यावर. आता त्याच्यामध्ये हे मसाले टाकते सगळे. कोथिंबीर टाकते थोडी. चवीपुरतं मीठ टाकायचं. आता याच्यामध्ये ना थोडं पाणी टाकायचं, कारण ते मशरूम शिजायला हवेत ना म्हणून.
आता छान आपले मिक्स झाले आहे. आता गॅस आहे ना थोडा बारीक करून आहे ना मीडियम, हे झाकण ठेवते. म्हणजे 20 मिनटं आहेत ना ते चांगलं मुरायला द्यायचं आहे, म्हणजे शिजेल. आपण 20 मिनटामध्ये आहे ना 2 बार खोलून बघायचं आणि हलवायचं. आपण एकदा हलवून बघूया. मस्त छान होत आलंय. आता गॅस फास्ट करून ठेवते. आता बघूया, आपण गॅस जरा बारीक करते, जरा खोलून बघूया. मस्त झालाय, छान झालं एकदम. एकदम मस्त छान झालाय बघा, शाही मशरूम मसाला. आता मी काढून दाखवते, गॅस बंद करते. छान झाली आपली डिश शाही मशरूम मसाला. अशी तुम्ही पण बनवा.